नयन द चॉकलेट बॉयज नयन गोलंदाजी सॅक करून दाखल झाले असेल. पिरदवणे गावाची एक्सप्रेस नयन दाखल केला जातोय. पहिला चेंडू अगदी हलक्या त्याने ड्राईव्ह केला जातोय. एक धाव धाबांचा श्री गणेश इथे केला जातो. प्रॉपिंग केस वरून तुषार आहे ज्याला हुशार असा खेळ करावा लागेल. तो तुषार सध्या प्रॉपिंग केस वरून खेळण्यासाठी सज्ज असेल. नंतर त्या चेंडूवर ते अगदी चेंडू डबल बॅटेड आला चौकार. डबल बॅटेड चौकार आल्यानंतर कुठेतरी पुन्हा एकदा कॉन्फिडन्स वाढला असेल. बॅट ठोकून आपण केलं जातं. नयनच्या गोलंदाजीला हलक्या पद्धतीचा चेंडू होता. गतीमध्ये मिश्रण केलं गेलं. लेग बॅकच्या स्वरूपामधली एक धाव इथे मोजली जाते. आपण पंचांच्या भूमिकेत पाहतो. मेन पंचांच्या भूमिकेत भाऊजी तोडणकर सर स्कोरलेख पंचांच्या भूमिकेत राजे तोडणकर सर यांना पाहतोय. नंतरचा चेंडू निर्धाव चेंडू येतोय. निर्धाव चेंडू आलाय. नंतरच्या चेंडूवरती सिंगल इथे आयोजित केली जाते. ही स्पर्धा रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या वतीने युट्यूबवर टेलिकास्ट देखील केली जाते. म्हणजेच घर बसल्या आनंद देखील घेऊ शकता. तुमची टोटल धाव संख्या 6. तुषारने आतापर्यंत तब्बल वैयक्तिक 5 सभा खर्च केले असतील. तुमची टोटल धाव संख्या स्कोर करपती सध्या आपण पाहतोय 6. पहिला चेंडू क्षेत्ररक्षक तिथे चांगलं असणार आहे. चांगल्या क्षेत्ररक्षणात दात नियमित मिळत असते. कौतुकाची थाप पाठीवरती मिळते. नंतर त्या चेंडू पुढ्यातला होता. परफेक्ट ब्लॉकलचा चेंडू होता. खडून काढण्याचा प्रयत्न केला जातोय पण तिथे टायमिंग जुळत नसेल. नंतर त्या चेंडूवरती देखील अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातोय. अनेक वर्षांचा दांडगा अनुभव ज्या वाघाकडे आहे तोच वाघ सध्या गोलंदाजी मार्कवरती गोलंदाजी करतोय. यापण थोडासा लेगस्ट्रिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता. पंच यावेळी दंडित करतील. क्रिकेट पटलावर नियम क्रमांक मोडला गेला इथे टोटल 22 धावा. नंतर त्या चेंडूवरती जरूर उंचीचा फायदा घेतला गेला. इथे चेंडू सेव्ह केला जातोय. मैदानामध्ये सेव्ह करणं तुम्हाला गरजेचं आहे आणि सेव्ह केला हा चेंडू. अकुट टप्प्याचा बॉल शॉर्ट ऑफ द डे जरूर सजवला जातोय. चेंडू गेला असेल सीमा रेषा पार. PPL चा चौकार. 2 षटकांचा केस अप. धाव संख्या 11 फॉर द 11. श्रेयस पहिलाच बॉल उलट्या सुलट्या त्याने केली होती. गोलंदाजीच्या ऍक्शन वरती थोडासा फसला असं म्हणावं लागेल. सम्राट 007 हा संघ थोडासा अडचणीत आलाय. प्रचंडता कांबळे सर यांचा आज संघ यावी पाहतोय. नंतर त्या चेंडूवर ते अगदी मोठा फटका अगदी वावराच्या बाहेर फेकून दिला चेंडू 4 धाबांसाठी. नंतरच्या चेंडूवरती सेम टप्पा सेम रिझल्ट. हाही चेंडू चालला असेल. फिरदवणे प्रीमियर लीग चौकार. आणि चौकार आलेत. अनेक चौकऱ्यांची आतिषबाजी ते केली जाते. चमचमदारी ट्रॉफी आपण मुख्य व्यासपीठावरती पाहू शकतो. याच्यावरती प्रत्येक संघाचा प्रयत्न असणारा बाईट प्लस 1 टोटल 2 धाबा याही चेंडूवरती मिळणार असतील. समर्थकांमध्ये चर्चा असेल. खास करून लक्ष लागून राहील ते म्हणजेच मालिकाबीरची सायकल कोण जिंकणार या बक्षिसावरती खास करून नजर राहणार असणार आहे. जे आकर्षक सायकल आपण पाहतो आमच्या मुख्य व्यासपीठावरती आहे. याही चेंडूवरती अगदी आग उघडणारी फलंदाजी आहे. याचा पॅटर्न हटके आहे. ट्रेंडिंगला त्याचं नाव आहे. तो तुषार करतोय अशी हुशाराची कामगिरी. शेवटच्या मागच्या 3 चेंडूवरती 3 चौकार. धावफलक अगदी झटपट पटपट बदलत नेलं. 26 धावा. नंतर त्या चेंडूवरती मोठा प्रयत्न केला गेला. चेंडू हाय देखील चालला असेल सीमा रेषा पार. चौकार. धाव संख्या 30. ऋत्वी स्फोट वर्सेस भैरी भगवती स्फोट दोन्ही संघांना विनंती असतील. हे षटक संपल्यानंतर आपण टॉस घेण्यासाठी आमच्या समालोचक कक्षामध्ये या. आणि शेवटचं षटक शेवटचं पंच घेऊन गोलंदाजी मार्कवरून
आणि हा चेंडू सुरेख होता. अतिशय शब्द कमी पडणार आहेत. तसेच गोलंदाजी इथे केली जाते. हलकासा चेंडूवरती बळण दिलं गेलं आणि त्यानंतर सुखई स्पोर्ट्स संघाला मिळालेला काही क्षणांचा आनंद हा खूप होता. आनंद आता पोटात मावेना. सूरज आणि सूरज मिळाला होता. एक रन लेग बॅकच्या स्वरूपामध्ये इथे मोजली जाते. एक थोडंसं तिथे फंबल बनलं असेल. फिरदवडी प्रीमियर लीग आपण पाहतोय. सुकाई स्पोर्ट्स संघ प्रवीणजी तुंबकसर यांचा संघ यावेळी आपण पाहतोय. यानंतर काय घडलं असेल. स्ट्राईक रोटेट केली जाते. एक रन इथे चिताच्या चपळाने कंप्लीट केली गेली. क्रिकेटवरती तुम्हाला धाबांची चोरी करणं गरजेचं असतं. ती चोरी ते केली गेली. अगदी एक धाव घेण्यासाठी 9 सेकंडचा फलंदाज अगदी वेगवान पद्धतीने धाबत त्याला आणि तिथे एक धाव कंप्लीट केली असेल. धावसंख्या टीमची टोटल 32 होती आणि त्यामध्ये अजून 4 धाबा ऍड केल्या. त्यांना धावसंख्या 36. डिपेंडेंट टोटल कडे वाटचाल केली जाते आणि डिपेंडेंट टोटल कडे वाटचाल करत असताना तुषाराने केली हुशार अशी कामगिरी. शेवटच्या चेंडूवरती देखील सिंगल इथे अर्जित केली जाणार आहे. सिंगल अर्जित केल्यानंतर धावसंख्या टीमची टोटल 38 धावा म्हणजेच काय 38 धावा करत असताना आजच्या दिवसामध्ये व्ह्यूअरशिपची संख्या जवळपास 1000चा टप्पा पार केला गेलाय. आनंदाची बाब असेल. म्हणजेच काही स्पर्धा जवळपास 1000 लोकांनी पाहिली आहे. डोळ्याखालून गेलेली स्पर्धा 1000 लोकांच्या. नंतरचा चेंडू 9+1 टोटल 2 धाब्यांसाठी. नयन एक आत्मनिर्भर फलंदाज आहे. जिथपर्यंत नयन क्रीडांगणामध्ये राहणार आहे ना तिथपर्यंत कुठेतरी सम्राट 11 संघाला धोका असेल आणि सम्राट 11 संघाचा हा हुकमाचा एक गोलंदाजी करत असताना या चेंडूवरती सुरेख होता. नेटवर्क फुटवर्क दोन्ही जुळलं. चेंडूला जुळवला 4 धाब्यांसाठी. आला नयनच्या बॅट मधून नयनदीप करणारा चौकार आणि चौकाराच्या मदतीने जरूर कॉन्फिडन्स नयनचा कुठेतरी वाढला असेल. धावसंख्या 6. आता क्षेत्ररक्षण बदललं जातं. ऑफ साईड 3 लेग साईड 2 हे क्षेत्ररक्षण इथे सजवलं. त्यांच्या दोघांच्या विरोधात करावी लागली ती फलंदाजी. नंतरचा चेंडू आला कारपेट जमला लागला व चेंडू गेला. इथे पळणार असेल 4 धाब्यांसाठी. नयनकडे ही क्षमता राहिली असेल. मी पहिल्यांदाच बोललो होतो या पंचगोष्टीमधला चॉकलेट बॉय म्हणून ज्याच्याकडे पाहायला जात होतं नयन सध्या आपण ड्रॉपिंग किस वरती पाहतोय. दमदार शानदार खेळ करतोय. प्रेशर आलंय. हा कुट्टापचा बॉल पुढे एकदा क्षेत्ररक्षक तिथे प्लंबल बनतोय. चांगले क्षेत्ररक्षण तिथे घेतले गेलं. त्याच्या माध्यमातून केलेली जंप सेव्ह केला जातो चेंडू. डेव्हिड अंकांमध्ये सध्या प्रवेश असेल. धावसंख्या 10. हा चेंडूवरती 9 बॉल +4 टोटल 5 धावा मिळणार आहेत. धावसंख्या 15. गोलंदाजी मार करून गोलंदाज आपण पाहतोय तो सूरज. सम्राट 11 संघाचा सूरज आणि सूरजवरती चढवला जाणाऱ्या आक्रमण चेंडू पुन्हा एकदा 4 धाब्यांसाठी. सूरज उगवलाय. एकदा जिंकल्याने कोणी सिकंदर होत नाहीये. एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाहीये. सूर्य सूर्याच्या जागेवरती असतो. चंद्र चंद्राच्या जागेवरती असतो. वेळ मात्र प्रत्येकाची यावी लागते. आता वेळ आणून दाखवावी लागेल कोणत्या संघाची आली इथे महत्वाची वेळ. पहिल्या षटकाचा केस फक्त धावसंख्या 19.
15 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 19 रनची आवश्यकता आहे. गौरव गोलंदाजीवरती दाखल होणारा गौरव खरेल का आपल्या संघाचा पहिला चेंडू वरती गौरव केला होता. निर्धाव चेंडू येतोय. नंतरचा चेंडू पंचांचा स्वेर डिलिव्हरी बॅटबॉलचा इशारा दिला जातोय. 14 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 18 रनची आवश्यकता असेल. हलक्यातून खेळण्याचा प्रयत्न, चेंडू पुढे एकदा सेफ होतोय. निर्धाव चेंडू येईल. ज्या प्रकारचा निर्धाव चेंडू येणार सामन्यामध्ये रोमांच जरूर हा येत असणार आहे. रोमांच येणार. निर्धाव चेंडू आला. रोमांच जरूर वाढत जाणार आहे. काय गोलंदाजी इथे केली जाते. ऑफसाइड 3, लेग साइड 2. हे क्षेत्ररक्षक त्याच्या विरोधात आता फलंदाजी करावी लागेल. डान्सिंग द विकेट खेळत असताना क्षेत्ररक्षक यही तो कमाल है, यही तो मेरी धमाल है. कर जाएगा कमाल धमाल बेमिसाल. आवाज घुमणार, मैदान फुलणार. पुढे एकदा तोच क्रिकेटचा थरार या क्रीडांगणावरती जरूर पाहायला भेटणार आहे. स्वेर डिलिव्हरी पुढे एकदा पंचांचा सिग्नल आला. बॅट बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. संख्या 21 21. नंतरचा चेंडू 4 धावांसाठी आणि 4च्या मध्ये धावसंख्या 25 25. 2 षटकांचा खेळ समाप्त. 10 चेंडू आणि 13 रनची आवश्यकता. आर्यन गोलंदाजीवरती दाखल झालेला गोलंदाज आर्यन. पहिला चेंडू डिक्लेअर क्षेत्राला अगदी हा हॅलो करणार आहोत ना. 1 रन तिथे मिळेल. 1 धावेवरती देखील तुम्हाला विश्वास मानावा लागेल. नंतरचा चेंडू काय काय अप्रतिम सुरेख लाजवाब कडक धडक बेमिसाल. नयनकडे ही क्षमता राहिली असेल. या टाकलेला चेंडू अतिशय पाहिलं होतं. लेगटिकच्या बाहेर व्हाईट बॉलचं सिग्नल इथे दिला जातोय. नयन पुन्हा एकदा बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. स्वेर डिलिव्हरी ऍक्शन रिप्ले युट्यूबवरती दाखवल्यानंतर पुन्हा एकदा जो कोणी पाहिला नसेल म्हणून पुढे एकदा इथे दाखवला जातोय. या चेंडूवरती लो फुल टॉस नाहीये. तिथे नाराज असेल फलंदाज. नाराजी व्यक्त करावी लागेल. ज्यांनी याच्या खेळाला प्रश्न विचारला त्यांना सडीतर उत्तर देणारा नयनचा दांडी गोल. विकेटचं पतन. मॅच इज ऑन. गेम स्टार्ट. आणि 6 रनच्या आवश्यकता असतील. गेम स्टार्ट. गेम इज ऑन. जरूर चला गेम ऑन. 5 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 6 रनची आवश्यकता आहे. व्हॉट अ मॅच. पैसा वसूल सामना होणार याच्यामध्ये शंका नाहीये. दोन्ही संघांना देऊया शुभेच्छा. कोण हरणार कोण जिंकणार. एकदा जिंकण्याने कोणी सिकंदर होत नाहीये. एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाहीये. आता दोघांना देखील दाबे लागेल. गोलंदाजी मार करून तुषार जो करणार गोलंदाजी का हुशार. पहिला चेंडू डॉट बॉल. 4 चेंडू डॉट बॉल. तिकडे लॉच. आता लोचा झालाय सामन्यामध्ये आणि लोचात चालला. आता 2 चेंडू पहिले डॉट आले. त्या चेंडूवरती पाहायचं असेल कोणती रणनीती इथे मात्र आखली जाणार आहे. कोणता फटका तुषारच्या बरोबर इथे सदवला जाणार. टप्प्याचा बॉल. क्षेत्ररक्षण वन मध्ये झाली इथे गडबड. बॉल आउट.
सहाऱ्यांची आवश्यकता. नयनची विकेट गेल्यानंतर बाई काय हा प्रकार, पागल झालाय का? सामना पागल करणार आहे. हृदयाचे ठोके वाढलेत, जे बसले होते ते उभे राहिलेत. या चेंडूवरती ओ माय गॉड, हा शिवशोध असतील. स्मॅश ज्या प्रकारे मारावा तसाच मारला. सामना टाय झाला तर काय याचं उत्तर आहे? सगळेजण माझ्याकडे बघतायत, त्यांना माहिती आहे माझा डिसिजन आहे. सामना टाय झाला तर सुपर ओव्हर नाही, कंपल्सरी चेस हाय. म्हणजेच काय 2 धावा या कंपल्सरी बनवायला लागणार आहे. एक चेंडू 2 रनची आवश्यकता इथे सज्ज झालेत. जे प्रेक्षक बसले होते ते उभे राहिले असतील. 2 धावांची आवश्यकता. तुषार रखेल हुशार गोलंदाज